Hello everyone. So we are going to start with our new topic, that is antibiotics. Okay. So we are familiar with this word antibiotics. Okay. In our life. ओके वी आर सो मेनी टाइम्स यूज दिस अँटीबायोटिक्स. आपण आपल्या आयुष्यामध्ये लाईफमध्ये आतापर्यंत खूप वेळा अँटीबायोटिक्सचा यूज केलेला आहे. ओके सो वेन दिस अँटीबायोटिक यूज वेन वी अफेक्ट और आवर बॉडी गेट अफेक्ट विथ एनी पर्टिक्युलर इन्फेक्शन और बॅक्टेरियल अटॅक, that time we use this antibiotics. Okay, and this antibiotics, what is mean by this antibiotics? These antibiotics means what? These are the drugs or chemical substance. हे काय एक प्रकारचा ड्रग्ज आहे किंवा केमिकल सबस्टन्स आहे विच इज ऑप्टेन फ्रॉम मायक्रो ऑर्गॅनिझम. ते कशापासून ऑप्टेन केले गेलेले आहेत? मायक्रो ऑर्गॅनिझमपासून ऑप्टेन केले गेलेले आहेत. ओके अँड विच हॅव ॲबिलिटी, आणि त्यांच्यामध्ये ॲबिलिटी असते, और विच हॅव कॅपॅसिटी, की त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी असते टू किल द मायक्रो ऑर्गॅनिझम और बॅक्टेरिया. काय करू शकतात ते बॅक्टेरियाला किंवा मायक्रो ऑर्गॅनिझमला किल करू शकतात, और टू इनहिबिट द ग्रोथ ऑफ बॅक्टेरिया और मायक्रो ऑर्गॅनिझम, किंवा त्या बॅक्टेरियाला किंवा मायक्रो ऑर्गॅनिझमला काय करू शकतात? इनहिबिट करू शकतात. ओके सो इन दिस चॅप्टर अँटीबायोटिक्स वी आर गोइंग टू सी द हिस्टॉरिकल बॅकग्राउंड और हिस्ट्री ऑफ दिस अँटीबायोटिक्स विच included the discovery of this antibiotics. Then we are going to see what is meant by antibiotics, then ideal property of antibiotics, then next classification of antibiotics, then mechanism of action, then basic structure of penicillin, and various example or various drugs or chemical which come under the class antibiotics. Okay, so let's start with our topic. So brief historical background of antibiotics. Okay, historical background means it include all the introduction part and the discovery of the antibiotics. Okay, so this history of antibiotics is divided into two segments, that are earlier history and modern history. Okay, हा जो डिस्कवरीचा किंवा हिस्ट्रीचा पार्ट आहे तो दोन भागामध्ये आपण डिवाइड करू शकतो. एक म्हणजे अर्लियर हिस्ट्री, म्हणजे एक जुन्या काळातली हिस्ट्री, आणि मॉडर्न हिस्ट्री की जेव्हापासून अँटीबायोटिक्स ॲक्च्युअल अँटीबायोटिक्स ड्रग्ज म्हणून सिंथेसाइज व्हायला किंवा प्रिपेअर व्हायला तयार झालं ती हिस्ट्री. ओके सो इन the most important discovery penicillin is done by Alexander Fleming. So first antibiotic is discovered by Sir Alexander Fleming, and that antibiotic name of that antibiotic is the penicillin. Okay, so the earlier history include long ago, before in 20th century, म्हणजे 20व्या शतकामध्ये प्रॉपर ट्रीटमेंट फॉर डिसीज इज नॉट अवेलेबल. डिसीजसाठी काय नव्हती, प्रॉपर अशी ट्रीटमेंट नव्हती. काही डिसीज अस्तित्वात सुद्धा होते. मी तुम्हाला अँटी ट्युबरक्युलर आणि अँटीलेप्रोटिक ड्रगच्या वेळेला सुद्धा सांगितलं की टीबी आणि लेप्रसी हा आत्ता आलेला डिसीज नाही, हा आधी पूर्वीच्या अगदी जुन्या प्राचीन काळामध्ये सुद्धा अस्तित्वात होता. फक्त माहीत नव्हतं की हा काय आहे, टीबी आहे, हा काय आहे, लेप्रसी आहे. तसंच होतं. सो इन 2500 इयर्स ॲगो, म्हणजे 2500 वर्षापूर्वी चायनीज यूज प्लांट अँड मोल्डेड चीज टू ट्रीट द इन्फेक्टेड वुंड. चायनीज लोक काय करायची, ते जे वुंड आहेत, जखमा आहेत, त्या बरा करण्यासाठी किंवा त्याच्यावरची ट्रीटमेंटसाठी ते काय यूज करायचे, प्लांट, झाडं आणि मोल्डेड चीज यूज करायचे. ओके अँड ॲट अर्लियर 500 to 600 BC, 500 ते 600च्या दशकामध्ये काय करायचे, मोल्डेड कर्ड ऑफ सोयाबीन. ओके मोल्डेड कर्ड ऑफ सोयाबीनपासून बनवलेलं कर्ड वॉज यूज इन चायनीज फोक मेडिसिन. चायनीजच्या परंपरागत मेडिसिनमध्ये काय वापरायचे, सोयाबीनच्या याच्या मोल्डपासून बनवलेलं काय वापरायचे, कर्ड, टू ट्रीट बॉईल्स अँड कार्बनकल्स. बॉईल्स म्हणजे काय, ज्याला आपण म्हणतो आपल्या लोकल लँग्वेजमध्ये म्हणतो उबाळी किंवा गळू, यातला जो प्रकार असतो तो बॉईल्समध्ये येतो. त्याच्यावरती ते काय वापरायचे, सोयाबीनपासून बनवलेलं दही वापरायचे. ओके सोयाबीन मोल्डेड कर्ड वापरायचे. याच्यामागे एक लॉजिक होतं, सिम्पल लॉजिक होतं. बॉईल्स किंवा उबाळी किंवा गळू आपल्या शरीरावरती काय येतात, ड्यू टू हीट. ओके कारण शरीरामधल्या उष्णतेमुळं उष्णता अति वाढली की ती बॉडीमधून बाहेर टाकण्यासाठी ती अशा प्रकारे बाहेर टाकली जाते, उबाळी किंवा गळूमध्ये. मग ते बॉईल्स म्हणजेच उबाळी ही काय झाली, उष्ण प्रकार झाला. आणि कर्ड जे आहे, दही जे आहे, ते कसं आहे, थंड आहे, शीत आहे. आपण बऱ्याच वेळेला घराच्यांच्या तोंडून ऐकतो की बाबा हा अमुक पदार्थ कसा आहे, थंड आहे, हा अमुक पदार्थ कसा आहे, उष्ण आहे. पपई जर म्हटलं, हा पपई कसा आहे, उष्ण आहे. दही कसं आहे, थंड आहे. सो एक जनरल लॉजिक, दही थंड आहे, बॉईल्स उबाळी किंवा
गळगळू आले ती उष्णतेमुळे आहेत. सो ती उष्णता मिनिमाइज करण्यासाठी आपण त्याच्यावरती काय करू शकतो, थंड पदार्थाचा लेप लावू शकतो. सो त्याच्यासाठी ते कर्ड, दही काय करायचं त्याच्यावरती यूज करायला जायचं. देन इन एन्शियंट इजिप्शियन इजिप्त लोक काय यूज करायची, हनी म्हणजे मध. देन लिंट म्हणजे काय तर सॉफ्ट कॉटन क्लोथ, मऊ असा कापडाचा तुकडा, प्लस लार्ड मीन्स वॉट, मेल्टेड फॅट ऑफ पिग, डुकराच्या छोट्याशा पिल्लाच्या फॅटचं, त्याच्या बॉडीमधल्या फॅट मेल्ट करायचं. ओके, सो 3 गोष्टी ते इजिप्त लोक वापरायचे कशासाठी, ॲज अ ऑइंटमेंटमधून टू ट्रीट द ड्रेसिंग, उंटचं जखमांचं ड्रेसिंग करण्यासाठी काय वापरायचे ते, हनी, मध. देन लिंट म्हणजे एक सॉफ्ट कॉटनचा कपडा, आणि दुसरी गोष्ट काय वापरायचे ते तर ते लार्ड म्हणजे पिगच्या फॅट मेल्ट करून वापरायचं. सिमिलर ॲक्शन आहे बघा. बँडेज जे असतं आपलं, आपण ड्रेसिंगच्या वेळेला बँडेजवरती काय असतं, वरती कपडा असतो आणि ॲट द सेंटर मेडिकेटेड ड्रग असतो. सेम ते यूज करायचे. हनीमध्ये काय असतं तर सोर्स ऑफ शुगर अँड प्रोटीन. देन दिस लार्ड मीन्स फॅट, म्हणजे इंडिकेट करते की पिग फॅट आहे, सो फॅट आहे. सो जखमेवरती महत्त्वाचं काय असतं, प्रोटीन पाहिजे, प्रोटीनचं प्रेसिपिटेशन करण्यासाठी, आणि स्किनचा लेअर हा फॅट आणि प्रोटीनपासून बनलेला असतो. सो फॅट आणि प्रोटीनचं कॉम्बिनेशन ते यूज करायचं. सो एक जनरल लॉजिक लावून ते काय करायचे, होम रेमेडीज किंवा ट्रॅडिशनल रेमेडीज ते काय करायचे, यूज करायचे. सो दिस इज कंडिशन बिफोर द डिस्कवरी ऑफ अँटीबायोटिक्स. ही कंडिशन कधीची होती, बिफोर द डिस्कवरी ऑफ अँटीबायोटिक्स. अँटीबायोटिक्सच्या डिस्कवरीच्या आधीची कंडिशन ही होती. देन इजिप्शियन हॅव बीन ऑफन यूज फाउंड ओनियन्स इन बॉडी कॅव्हिटी ऑफ ममीज. ओके, ज्या इजिप्त लोक काय करतात, इजिप्तचं काय फेमस आहे तर तुम्हाला माहिती आहे, पिरॅमिड फेमस आहे. तर पिरॅमिड हा काय असायचा की त्याच्या पिरॅमिडच्या आतमध्ये काय ठेवलं जायचं, ममीज मीन्स वॉट, डेड बॉडी ऑफ फेमस पीपल और पॉप्युलर पीपल. इजिप्तमधल्या डेड बॉडी त्या ठेवल्या जातात आणि त्याच्यावरती बांधकाम केलं जातं की ज्याला म्हटलं जातं पिरॅमिड. ओके, आणि ह्या मम्मीज त्या व्यवस्थित टिकून राहाव्यात. ओके, त्या टिकून राहाव्यात म्हणजे काय की त्याच्यावर कोणता मायक्रो ऑर्गॅनिझम येऊ नये. सो त्याच्यासाठी त्याच्यावरती अँटीसेप्टिक किंवा अँटी इन्फेक्टिव्ह टाकलं जायचं. सो हे आधीच्या काळात जेव्हा अँटीसेप्टिक अँटी इन्फेक्टंट केमिकलचा शोध लागायचा होता त्याच्या आधी इजिप्त लोक काय करायचे तर ते काय ठेवायचे, ओनियन आणि गार्लिक त्याच्यावरती प्लेस करायचे. ओके, आणि ओनियन आणि गार्लिकला अँटी इन्फेक्टिव्ह ॲक्टिव्हिटी असल्यामुळे त्या ममीज तशाच प्रिझर्व राहायचा. सो हा होता आधीचा काळ. ओके, त्याच्यानंतर जेव्हा अँटीबायोटिकची डिस्कवरी कधी झाली तर वेन सर लुईस पाश्चर कोण होते की ज्यांनी पहिली वॅक्सिन शोधून काढली देवी लशीवरची. ओके, सो दिस लुईस पाश्चर डिस्कवर द जर्म थेरी. त्यांनी काय डिस्कवर केली, जर्म थेरी डिस्कवर केली. ती जर्म थेरी काय होती, ही ऑब्झर्व दॅट लुईस पाश्चर सर ऑब्झर्व दॅट बॅक्टेरिया कुड बी यूज टू किल अदर बॅक्टेरिया. बॅक्टेरिया काय करू शकतो, अदर बॅक्टेरियाला किल करू शकतो. हे कुणी सांगितलं, लुईस पाश्चर. म्हणजे एका बॅक्टेरियामध्ये असं काहीतरी केमिकल आहे ते जर आपण आयसोलेट केलं आणि ते दुसऱ्या बॅक्टेरियावर टाकलं तर तो दुसरा बॅक्टेरिया किल होऊ शकतो, मरू शकतो, डेड होऊ शकतो. हे कोणी शोधून काढलं, लुईस पाश्चर सर. दिस इज कॉल्ड ॲज जर्म थेरी. या थेरीला काय म्हटलं जातं, जर्म थेरी म्हटलं जातं. ओके, देन इन 1890s 1890मध्ये सर डॉक्टर रुडॉल्फ याने काय काढलं, पायोसायनेज नावाचं एक केमिकल शोधून काढलं आणि इट वॉज द फर्स्ट अँटीबायोटिक यूज इन हॉस्पिटल. ओके, बट इट इज डिड नॉट वर्क. पण ते काय ठरलं, इफेक्टिव्ह ठरलं नाही. कोणतं, पायोसायनेज डिस्कवर बाय जर्मन डॉक्टर रुडॉल्फ इमरिच. ओके, ऑस्कर्सलो. ओके, देन in 1909 first modern chemotherapy agent salvarsan for the treatment of syphilis was discovered by Paul Ehrlich father of chemotherapy. त्यांनी काय काढला, पहिला किमोथेरपिक एजंट शोधून काढला कोणता, salvarsan, which is used for the treatment of syphilis. and later on the various discovery take place. Then discovery of prontosil take place from which it is a product, and from prontosil various sulfonamides are discovered. And after that Sir Alexander Fleming discovered the antibiotics penicillin. It is an actually accidental discovery. Sir Alexander Fleming काय करत होते तर लॅबमध्ये एक एक्सपेरिमेंट करत होते पेनिसिलियम नोटॅटम नावाच्या मायक्रो ऑर्गॅनिझमवर. ओके, पेनिसिलियम नोटॅटम नावाचा मायक्रो ऑर्गॅनिझम होता आणि हा पेनिसिलियम नोटॅटम त्यांनी सपोज टू बी कंडेन्सेशनला लावला होता आणि त्याच्यातून काय निघत होत्या तर वेफर्स निघत होत्या आणि त्याच्यातून निघणाऱ्या ज्या वेफर्स होत्या त्या वरती रूफला, ओके, वरती रूफला त्या बिल्डिंग म्हणजे त्या रूमच्या रूफला वरती जे रूफ होतं त्याच्यावरती बुरशी पकडली होती. त्याच्यावरती जाऊन म्हणजे त्या वेफर्स खालून निघत होत्या आणि त्या रूफला जाऊन
लागत होत्या. सो त्या रूपवरती जी बुरशी पकडली होती ती त्या वेफर्सच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर हळूहळू नाहीशी व्हायला लागली, कमी व्हायला लागली. तेव्हा अलेक्झांडर फ्लेमिंग सर यांच्या लक्षात आलं की या पेनिसिलियम नोटॅटममध्ये काहीतरी असं केमिकल आहे की जे काय करतं आहे, मायक्रोब्सला, बॅक्टेरियाला किल करू शकते. आणि त्या पेनिसिलियम नोटॅटममधून त्यांनी एक केमिकल डिस्कवर केलं. त्या केमिकलचं नाव होतं पेनिसिलिन. अँड इट इज द फर्स्ट अँटीबायोटिक डिस्कवर इन वर्ल्ड. आणि हे जगातलं पहिलं संशोधन झालेलं किंवा डिस्कवर झालेलं काय आहे, पहिलं अँटीबायोटिक आहे पेनिसिलिन. ओके, देन कम टू युअर अवर टॉपिक. सो व्हॉट इज डिफाईन अँटीबायोटिक्स. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने इम्पॉर्टंट डेफिनेशन आहे डिफाईन अँटीबायोटिक्स. सो दिस अँटीबायोटिक्स आर केमिकल सबस्टन्सेस. अँटीबायोटिक काय आहे, केमिकल सबस्टन्सेस आहे. प्रोड्यूस बाय सर्टन स्पेसिस ऑफ, कोणीच प्रोड्यूस केलेला आहे, प्रोड्यूस बाय सर्टन स्पेसिस ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम, मायक्रो ऑर्गॅनिझमकडून प्रोड्यूस केलं जाणारं केमिकल ड्युरिंग देअर ग्रोथ ऑन सुटेबल कल्चर. जर सुटेबल कल्चरवरती म्हणजे त्यांच्या वाढीसाठी पोषक असं कल्चर किंवा मीडिया आपण उपलब्ध केला मायक्रो ऑर्गॅनिझमला, तर ते काय करतात, एक विशिष्ट प्रकारचं केमिकल प्रोड्यूस करतात. आणि त्या केमिकलमध्ये प्रॉपर्टी असते कोणती, टू इनिबिट द ग्रोथ ऑर डिस्ट्रॉय द मायक्रो ऑर्गॅनिझम. काय करू शकतात ते, एखाद्या अदर हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझमची काय करू शकतात, ग्रोथ इनिबिट करू शकतात, थांबवू शकतात, किंवा त्या मायक्रो ऑर्गॅनिझमला डिस्ट्रॉय करू शकतात ॲट हाय डायल्युशन. कुठल्या अतिशय जास्त डायल्युशनमध्ये, म्हणजे डायल्यूट म्हणजे कॉन्सन्ट्रेटेडमध्ये नाही, अतिशय डायल्यूट स्ट्रेंथमध्ये, ऑर ॲट लो कॉन्सन्ट्रेशनमध्ये किंवा अतिशय लो कॉन्सन्ट्रेशनमध्ये. ही महत्त्वाची गोष्ट आहे की अँटीबायोटिक काय करतात, हाय डायल्युशन म्हणजे अतिशय डायल्यूट क्वांटिटीमध्ये, किंवा अतिशय डायल्यूट क्वांटिटी म्हणजे काय, लो कॉन्सन्ट्रेशनमध्ये अँटीबायोटिक ॲक्ट होतात. ही अँटीबायोटिकची खूप मोठी आयडियल प्रॉपर्टी आहे. ओके, सो अँटीबायोटिक्स मीन्स व्हॉट, अँटीबायोटिक्स आर केमिकल सबस्टन्सेस प्रोड्यूस बाय सर्टन स्पेसिस ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम ड्युरिंग देअर ग्रोथ ऑन सुटेबल कल्चर मीडिया अँड हॅव्हिंग द प्रॉपर्टी ऑफ inhibiting growth or destroying the microorganism in high dilution or low concentration. Okay. Then let's see the ideal property of antibiotic. Antibiotics ideal property काय आहे, it should be effective against pathogen without producing toxic effect on host. होस्ट म्हणजे काय, जर सपोज एक्झाम्पल घ्या, तुम्ही स्वतः अँटीबायोटिक्स घेता किंवा मी अँटीबायोटिक घेतो आहे आपण, तर आपल्यावर, होस्ट म्हणजे आपण जो अँटीबायोटिक घेणार आहे तो आपल्यावर कोणताही टॉक्झिक इफेक्ट, साईड इफेक्ट किंवा हार्मफुल इफेक्ट प्रोड्यूस न करता ते अँटीबायोटिक त्या आपल्याला ज्याच्यामुळे इन्फेक्शन झालं आहे अशा मायक्रो ऑर्गॅनिझमवर, पॅथोजनवर इफेक्टिव्ह असलं पाहिजे. ओके, देन इट शुड बी स्टेबल ड्युरिंग आयसोलेशन, स्टोरेज अँड यूज करताना किंवा एखाद्या मायक्रो ऑर्गॅनिझममधून आयसोलेशन करताना किंवा स्टोरेजला ठेवलं असेल तर त्या कंडिशनला ते अँटीबायोटिक स्टेबल असलं पाहिजे. त्याच्या प्रॉपर्टी, त्याच्या इफेक्टिव्हनेस, त्याचा स्ट्रेंथ सगळं कसं राहिलं पाहिजे, स्टेबल, आणि जसं आहे तसं तेवढं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. देन इट शुड हॅव डिझायरेबल डिग्री ऑफ सेफ्टी. त्याला आपण ह्युमन बिईंगवर, लिव्हिंग थिंगवर अप्लाय करतो, यूज करतो आहे, सो त्याच्याला डिझायरेबल डिग्री ऑफ सेफ्टी असली पाहिजे. त्याच्यापासून कोणतेही साईड इफेक्ट, हार्मफुल इफेक्ट झाले नाही पाहिजेत. देन इट शुड हॅव सॅटिस्फॅक्टरी रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन अँड इलिमिनेशन. कसं असलं पाहिजे, बॉडीमध्ये घेतल्यानंतर समाधानकारक असं पद्धतीने त्याचं ॲब्सॉर्प्शन, शोषण झालं पाहिजे, आणि बॉडीमधून त्याचं मेटाबॉलिझमसुद्धा, एलिमिनेशनसुद्धा कसं झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे. सो दीज आर द आयडियल प्रॉपर्टी ऑफ अँटीबायोटिक्स विच आर, फर्स्ट, इट शुड be effective against pathogens without producing toxic effect on host. Then it should be stable during isolation, storage and uses. Then third, it should have desirable degree of safety. And fourth one, it should have satisfactory rate of absorption and elimination. Okay. Then let's see the classification of antibiotics. So antibiotics are classified based on mode of action. Mode of action म्हणजे काय, whether they are inhibit the growth of microorganism or whether they are kill or destroy the microorganisms. So based on mode of action they classified as bacteriostatic and bactericidal. Bacteriostatic means what, which inhibit, only inhibit, not kill, only inhibit the growth of microorganism. And bactericidal means what, which directly destroy or kill that microorganism. Okay. Then based on their spectrum of action, spectrum म्हणजे काय, तर based on their spectrum of action they are divided into broad spectrum and narrow spectrum. Broad spectrum means what, we can use that antibiotic against variety of microorganism. They are not specified only for certain one or two kinds of microorganism. They are
kill variety, or we can use against the variety of microorganism. And narrow spectrum means what? Narrow spectrum antibiotics have selectivity and specificity, means they act only on certain or selected microorganism. Narrow spectrum means what? Consider one antibiotic which act only on typhoid condition, okay, or which act only on Salmonella typhi. Salmonella typhi is a microorganism which causes typhoid, okay. So that antibiotics is called as narrow spectrum antibiotic. And consider one microorganism which is act against Salmonella typhi, acts as well Malaria falciparum, as well as Mycobacterium tuberculosis, as well as Mycobacterium leprae. So these are wide variety of microorganism. हे कसं आहे, वाईड व्हरायटी मायक्रोऑर्गॅनिझम आहे की जे खूप साऱ्या मायक्रोऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट आपण काय करू शकतो, यूज करू शकतो, ओके. सो it is broad spectrum and narrow spectrums, okay. So some antibiotics have high degree of selectivity and specificity against organism, की ज्यांना ऑर्गॅनिझमबद्दल सिलेक्टिव्हिटी आणि स्पेसिफिसिटी असते, त्यात सर्ट काय सिलेक्टेड मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट ॲक्ट होणार. दीज अँटीबायोटिक्स आर कॉल्ड ॲज नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स. देन सम अँटीबायोटिक्स आर इफेक्टिव्ह अगेन्स्ट वाईड व्हरायटी ऑफ पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम. काही काय असतात, व्हरायटी ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट काय होऊ शकतात, ॲक्ट होऊ शकतात. अशा मायक्रो ऑर्गॅनिझमला काय म्हटलं जातं, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स, ओके. and all antibiotics do not act in same manner. सगळीच अँटीबायोटिक्स काय एकाच पद्धतीने ॲक्ट होत नाहीत किंवा काम करत नाहीत. देन व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट देर इज क्लासिफिकेशन ऑफ अँटीबायोटिक्स, ओके. सो दिस अँटीबायोटिक्स आर क्लासिफाईड बाय 3 वेज. 3 पद्धतीने आपण अँटीबायोटिक्सचं क्लासिफिकेशन करू शकतो. फर्स्ट, डिपेंडिंग अपॉन स्पेक्ट्रम ऑफ अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी. म्हणजेच काय, डिपेंडिंग अपॉन स्पेक्ट्रम ऑफ अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, किती मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट ते ॲक्ट होऊ शकतात. सो डिपेंडिंग अपॉन स्पेक्ट्रम ऑफ अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी, अँटीबायोटिक्स आर क्लासिफाईड ॲज ब्रॉड स्पेक्ट्रम अँड नॅरो स्पेक्ट्रम. देन सेकंड, क्लासिफिकेशन डिपेंडिंग ऑन बायोसिंथेसिस. सो डिपेंडिंग ऑन बायोसिंथेसिस मीन्स वॉट, from which source they are obtained, okay, or from which source they are synthesized. म्हणजे कोणत्या सोर्सपासून किंवा कोणत्या गोष्टीपासून ती अँटीबायोटिक्स तुम्ही डिराईव्ह केलेत किंवा तयार केलेत, त्या क्लासिफिकेशनला काय म्हणतात, क्लासिफिकेशन डिपेंडिंग ऑन बायोसिंथेसिस. देन क्लासिफिकेशन डिपेंडिंग ऑन बेसिस ऑफ केमिकल स्ट्रक्चर, ओके. केमिकल स्ट्रक्चर मीन्स वॉट, if that antibiotic possess which kind of functional group, or that antibiotic possess which kind of ring, okay. त्याच्यामध्ये स्पेसिफिक रिंग अशी कोणती आहे, त्याच्यामध्ये स्पेसिफिक असा फंक्शनल ग्रुप कोणता आहे, त्या बेसिसवरती अँटीबायोटिक क्लासिफाय केले जातात डिपेंडिंग ऑन बेसिस ऑफ केमिकल स्ट्रक्चर, ओके. सो क्लासिफिकेशन ऑफ अँटीबायोटिक आर क्लासिफाईड बाय 3 वेज. फर्स्ट, डिपेंडिंग अपॉन स्पेक्ट्रम ऑफ अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी. देन क्लासिफिकेशन डिपेंडिंग ऑन बायोसिंथेसिस. देन क्लासिफिकेशन डिपेंडिंग ऑन बेसिस ऑफ केमिकल स्ट्रक्चर, ओके. सो लेट्स सी द क्लासिफिकेशन. फर्स्ट, डिपेंडिंग अपॉन स्पेक्ट्रम ऑफ अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी. सो दीज आर डिपेंडिंग अपॉन स्पेक्ट्रम ऑफ अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी. अँटीबायोटिक्स आर classified as narrow spectrum antibiotics and broad spectrum antibiotics, okay. So narrow spectrum antibiotics have high degree of selectivity and specificity against organism, okay. They have high degree of selectivity and specificity against organism. So example are Benzyl, Penicillin. Then broad spectrum antibiotic, these are effective against wide variety, खूप साऱ्या मायक्रोऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट ॲक्ट होऊ शकतात. सो एक्झाम्पल आर स्ट्रिप्टोमायसिन, क्लोरॅम्फेनिकॉल, टेट्रासायक्लिन, ओके. सो दिस is the classification depending upon spectrum of antimicrobial activity. Then next, second type, classification depending on biosynthesis. So biosynthesis means from which source or from which things you obtain this antibiotics, okay. So first is antibiotic derived from amino acid. Amino acid जे असतात की ज्याच्यापासून आपले काय बनतात, प्रोटीन्स मिळतात, तयार होतात. सो अमायनो ॲसिडपासून सुद्धा अँटीबायोटिक्स डिराईव्ह केले जातात बाय केमिकली. सो दिस अगेन क्लासिफाय इंटू सब टाईप्स दॅट आर फ्रॉम सिंगल अमायनो ॲसिड, एका अमायनो ॲसिडपासून, फ्रॉम डबल अमायनो ॲसिड, 2 अमायनो ॲसिडपासून, और 2 अमायनो ॲसिड, अँड फ्रॉम मेनी अमायनो ॲसिड दॅट इज पॉलीपेप्टाइड अमायनो ॲसिड, ओके. देन अँटीबायोटिक्स डिराईव्ह फ्रॉम शुगर, ओके. कार्बोहायड्रेट किंवा शुगरपासून डिराईव्ह केलेले अँटीबायोटिक्स. देन अँटीबायोटिक्स डिराईव्ह फ्रॉम ॲसिटेट अँड प्रोपॅनॉइड्स, ओके. ॲसिटेट आणि प्रोपॅनॉइड्सपासून डिराईव्ह केलेली. देन मिसलॅनियस, ओके, की ज्याच्यामध्ये वेरियस सोर्स इन्क्लूड असतात, अशी मिसलॅनियस अँटीबायोटिक, ओके. सो लेट्स स्टार्ट विथ क्लासिफिकेशन डिपेंड ऑन बायोसिंथेसिस. इन दॅट फर्स्ट क्लास, antibiotics
derived from amino acid, which is again divided into 3 subclass. First, from single amino acid, example is chloramphenicol. Then from 2 amino acid, example is benzyl penicillin. Then from many amino acid, example is bacitracin. Okay, example is bacitracin. Then antibiotics derive from sugar पासून derive केलेली streptomycin, neomycin and gentamicin. Okay, then third, antibiotics derive from acetate and propanoids, example are tetracycline and erythromycin. Then miscellaneous antibiotics, example are griseofulvin and rifampicin. Okay, so these are the example of classification depending on biosynthesis. Then third classification method, classification depending on basis of chemical structure. Okay, chemical structure means whether they possess certain kind of ring, whether they possess certain kind of functional group or certain kind of element. On the basis of that, antibiotics are classified. So classification depending on basis of chemical structure is basically classified into two types. First, beta lactam antibiotics, and second, non beta lactam antibiotics. Beta lactam antibiotics are antibiotics which possess beta lactam इज रिंग. ओके, की ज्याच्यामध्ये काय असते, बीटा लॅक्टम रिंग प्रेझेंट असते. जेव्हा आता आपण पुढे बेसिक स्ट्रक्चर ऑफ पेनिसिलिन बघू त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की बीटा लॅक्टम रिंग काय असते, अँड इट इज इसेन्शियल फॉर पेनिसिलिन ॲक्टिव्हिटी. ओके, सो दिस अँड नॉन बीटा लॅक्टम अँटीबायोटिक्स, these are antibiotics which in which beta lactam ring is absent. Okay, then these non beta lactam antibiotics are again subdivided into tetracycline, aminoglycoside antibiotics, macrolide antibiotics, ansamycin, pauline macrolide antibiotics, then anthracycline antibiotics, peptide antibiotics, steroidal antibiotics, nucleoside antibiotics and non-classifiable antibiotics. Okay, so let's start with beta lactam antibiotics. So first, beta lactam antibiotics example are benzyl penicillin, phenoxymethyl penicillin, cephaloridin and cephalothin. Okay, then non beta lactam antibiotic in that first class, tetracycline, example are chlortetracycline and oxytetracycline. Then aminoglycoside antibiotic, example are streptomycin, neomycin and gentamicin. Then macrolide antibiotics, example are erythromycin. Then fourth one, ansamycin, example are rifamycin. Then fifth, pauline macrolide antibiotics, example are nystatin and hemicin. Then anthracycline antibiotics, example are actinomycin and daunorubicin. Okay, then peptide antibiotics, example are bacitracin. Then steroidal antibiotics, example are fusidic acid. Nucleoside antibiotics, example are puromycin, and non-classifiable antibiotics, example are chloramphenicol. So these classification depending on basis of chemical structure, it is very important according to exam point of view. exam point of view च्या दृष्टीने हे क्लासिफिकेशन कसं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक एक्झामला हे क्लासिफिकेशन कंपल्सरी विचारलं जातं, म्हणजे विचारलं जातंच, त्यात कोणताही डाऊट नाही. ओके, सो हे क्लासिफिकेशन अगदी परफेक्ट तुमचं असलं पाहिजे. क्लासिफिकेशन ऑफ अँटीबायोटिक डिपेंडिंग ऑन बेसिस ऑफ केमिकल स्ट्रक्चर कंपल्सरी एक्झामला विचारलं जाणारच. ओके, देन लेट्स सी द नेक्स्ट पार्ट, मेकॅनिझम ॲक्शन ऑफ अँटीबायोटिक्स. ओके, सो अँटीबायोटिक्सचं मेकॅनिझम ऑफ ॲक्शन काय आहे. सो हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा बॅक्टेरिया जे आहेत ते काय करतात, त्यांचा पॅरेंट डी एन ए घेऊन आपल्या बॉडीमध्ये एंट्री करतात. ओके, सो फ्रॉम पॅरेंट डी एन ए ट्रान्स्क्रिप्शन टू फ्रॉम पॅरेंट डी ए दे फॉर्म एम आर एन ए विथ द प्रोसेस ऑफ ट्रान्स्क्रिप्शन, अँड फ्रॉम एम आर एन ए दे सिंथेसाइज देअर प्रोटीन विथ द प्रोसेस ऑफ ट्रान्सलेशन. आणि हे प्रोटीन त्यांना आपल्या बॉडीमध्ये सर्वाईव्ह करायला मदत करतं. अँड दिस पॅरेंट डी एन ए गेट रिप्लिकेट, ते काय करतात, आपल्या पॅरेंट डी एन एचा आपल्या ह्युमन बिईंगच्या बॉडीमध्ये रिप्लिकेशन करतात आणि एकापासून अनेक डी एन ए बनवायला सुरुवात करतात. त्याच्यामुळे आणि त्यांची मग परफेक्ट सेल तयार होते त्यांची. ओके, आणि त्यामुळे या बॅक्टेरियाला जर किल करायचं असेल तर आपल्याला ही प्रोटीन सिंथेसिस, त्यांचं हे रिप्लिकेशन, त्यांची ही सेल वॉल, या गोष्टी काय केल्या पाहिजेत, डिस्ट्रॉय केल्या पाहिजेत. त्यामुळे आपले अँटीबायोटिक्स कशी ॲक्ट होतात. सो काही अँटीबायोटिक काय होतात, साईट ऑफ ॲक्शन फॉर सेल वॉल इनिबिटर्स. काही अँटीबायोटिक्स काय असतात, सेल वॉल इनिबिटर असतात.
okay, and this cell wall inhibitor act on this site. I have made cross sign, okay, जी पुली मारली तिथं काय आहे, सेल वॉल आहे ह्या बॅक्टेरियाचे मायक्रो ऑर्गॅनिझम, तिथं जाऊन काही अँटीबायोटिक्स ॲक्ट होतात विच आर द सेल वॉल इनिबिटर. ओके, द एक्झाम्पल आर पेनिसिलिन, सिफॅलोस्पोरिन, सायक्लोसिरिन, वँकोमायसिन अँड बॅसिट्रेसिन. देन साईट ऑफ ॲक्शन फॉर प्रोटीन सिंथेसिस इनिबिटर, ते काय करतात, काही अँटीबायोटिक्स आपली बॅक्टेरियामधलं प्रोटीन सिंथेसिसचं काय करतात, इनिबिशन करतात. सो प्रोटीन सिंथेसिसचं इनिबिशन कसं होतं, तर अशा प्रकारे पॅरेंडियनचं mRNA पासून प्रोटीन सिंथेसिस. सो दिस protein synthesis inhibitor inhibit the process of translation, that is mRNA to protein, and inhibit or kill that bacteria. Okay, then certain antibiotics interfere with DNA function and synthesis. ते काय करतात, DNA फंक्शन म्हणजे त्या बॅक्टेरियाच्या DNAचं रिप्लिकेशन थांबवतात आणि त्याच्यामुळे त्याची ग्रोथ काय होते, इनिबिट होते. एक्झाम्पल आर रिफॅम्पिसिन, मेट्रोनिडाझोल, असायक्लोविर अँड झुडोवोडिन. देन ड्रग विच लिकेज द सेल मेम्ब्रेन. ओके, ते काय करतात, सेल मेम्ब्रेनला पोअर्स फॉर्मेशन करतात, होल पाडतात आणि त्याच्यामुळं सेल मेम्ब्रेनमधलं आतलं स्ट्रक्चर बाहेर येतं आणि त्याच्यामुळे तो बॅक्टेरियाची ग्रोथ थांबते किंवा तो किल होतो. सो ड्रग विच लिकेज सेल मेम्ब्रेन, एक्झाम्पल आर पॉलिमायक्सिन, कोलिस्टिन, एम्फोटेरेसिन बी, नियास्टॅटिन अँड हॅमायसिन. ओके, सो दिस इज द डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन, ओके, ऑफ द मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ऑफ अँटीबायोटिक्स. ओके, then next penicillin. ओके, सो पेनिसिलिन वॉज डिस्कवर इन 1928. 1928 मध्ये डिस्कवर केलं कोणी, सर अलेक्झांडर फ्लेमिंग. सर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी डिस्कवर केलं. हाऊ दे नोटीस दॅट हिज एक्सपेरिमेंटल कल्चर ऑफ स्टेफॅलोकोकस वॉज कंटामिनेटेड विथ मोल्ड. ओके, त्यांनी काय करायचं, तो जो स्टेफॅलोकोकस होता तो काय करत होता, त्याच्यावर मोल्ड आली होती, बुरशी आली होती, अँड बॅक्टेरिया विच कॉज द बॅक्टेरिया टू लाईज. त्याच्यामुळे ते बॅक्टेरिया काय होत होता, तो लाईज होत होता. सिन्स मोल्ड बिलॉंग टू फॅमिली पेनिसिलियम अँड ही नेम अँटीबॅक्टेरियल ॲज द पेनिसिलिन. ओके, तो पेनिसिलियम नोटॅटम होता आणि त्याच्यामध्ये ते केमिकल होतं म्हणून त्याने त्या अँटीबायोटिक्सला काय नाव दिलं, पेनिसिलिन नाव दिलं. कोणी, सर अलेक्झांडर फ्लेमिंग इन 1928. Then basic structure of penicillin. Okay, so basic structure of penicillin, this is the basic structure of पेनिसिलिन. ओके, सो दिस बेसिक स्ट्रक्चर ऑफ पेनिसिलिन. तर आपल्याला पेनिसिलिन अँटीबायोटिक्सचे काही स्ट्रक्चर बघायचे, त्याच्यामध्ये हे स्ट्रक्चर तुम्हाला असणारच आहे. ओके, तुमच्या आता आपण जेवढी एक्झाम्पल बघणार आहोत त्यातली फक्त 3 स्ट्रक्चर एक्झामला आहेत. तिघांचंच आयुपॅक नॉमेनक्लेचर आहे आणि त्यांच्या स्ट्रक्चरमध्ये आणि आयुपॅक नेममध्ये खूप सारे सिमिलॅरिटी आहे. एक स्ट्रक्चर आणि एक आयुपॅक नेम तुम्ही लक्षात ठेवलं की पुढचं बाकीचं सगळं तुम्हाला येणार आहे. ओके, so this is the basic structure of penicillin. So penicillin contain, actually there is no benzene ring, this is R group, means alkyl group, आणि ड्रगनुसार तो R ग्रुप बदलत जातो. तिथे बेन्झिन असतो, कधी फिनाईल असतो, तिथे सबस्टिट्यूट ॲड होत जातो. त्याच्यामुळे आता एक्झामला जी काही स्ट्रक्चर लिहायचे तिथं सगळी स्ट्रक्चर तुमची सेम असणार. कुठपर्यंत, या CH2C डबल बॉन्ड हो NH आणि ही बीटा लॅक्टम रिंग आणि थायाझोलिडिन रिंग इथपर्यंत सगळी स्ट्रक्चर, हे स्ट्रक्चर सगळ्या ड्रगमध्ये कॉमन असणार. सो तुम्हाला हे बेसिक स्ट्रक्चर एकदा तुम्ही प्रॅक्टिस केला त्याची, कोणती, या CH2C डबल बॉन्ड NH पासून पुढे बीटा लॅक्टम रिंग आणि थायाझोलिडिन रिंग. सगळ्या ड्रगमध्ये आपल्याला आता जी एक्झामला आहेत अँटीबायोटिक्सचे स्ट्रक्चर, त्या ड्रगमध्ये ही स्ट्रक्चर कॉमन असणार. चेंज काय होणार आहे, इकडची जी बेन्झिन रिंग आहे तिथं कुठला तरी ग्रुप अटॅच होणार आहे, पण कंपल्सरी आपल्या एक्झामला जे सिलेबसला स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये ती बेन्झिन रिंगसुद्धा कॉमनच आहे. सो तुम्हाला फक्त 1-2 ग्रुप लक्षात ठेवायचे. हे स्ट्रक्चर एकदा तुम्ही लक्षात ठेवलात की तुम्हाला कोणतीही अडचण किंवा प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही स्ट्रक्चर करायला. बेसिक स्ट्रक्चरमध्ये काय काय असतं, सो इट कंटेन N असाइल ग्रुप, मीन्स CH2C डबल बॉन्ड NH, दिस ग्रुप इज कॉल्ड ॲज N असाइल ग्रुप. ओके, देन this contain beta lactam ring. Beta lactam ring means what, this is a 4-member ring, cyclic ring, contains CH, CH, N and C double bond O, this is beta lactam ring. Then thiazolidine ring, this is the thiazolidine ring because sulfur is present, so it is a heterocyclic, S, C, CH, N, CH, so this is the thiazolidine ring. And COH, carboxylic acid group, and CH3, CH3 dimethyl group. Okay, so this is thiazolidine ring, and from NH to up to this COH
contain beta lactam plus thiazolidine. All this structure is called as 6-amino penicillinic acid. याला काय म्हटलं जातं? 6-amino penicillinic acid. आणि हेच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आयुपॅक नेमसाठी. कारण जसं आपण एखाद्या स्ट्रक्चरचं नाव लिहितो बेन्झॉइक ॲसिड ॲट द एंड प्रिफिक्स आपण जो लावतो, तसं आपल्या प्रत्येक कंपाऊंडमध्ये हा प्रिफिक्स कायम असणार आहे 6-amino penicillinic acid. ओके, सो दिस अँड याच्यावरती क्वेश्चन पण विचारला जातो. काय क्वेश्चन विचारला जातो? ड्रॉ द बेसिक स्ट्रक्चर ऑफ पेनिसिलिन अँड डिफाईन द स्ट्रक्चर ऑफ पेनिसिलिन, बेसिक स्ट्रक्चर ऑफ पेनिसिलिन ऑर केमिस्ट्री ऑफ बेसिक स्ट्रक्चर ऑफ पेनिसिलिन. त्याच्यामुळे हे तुम्हाला स्ट्रक्चर तिथे काढायचं आहे आणि त्याच्या खाली एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. सो पेनिसिलिन इज फर्स्ट अँटीबायोटिक टू बी डिस्कवर. पेनिसिलिन काय आहे? फर्स्ट अँटीबायोटिक आहे जे डिस्कवर केलं गेलेलं आहे. द व्हेरियस पेनिसिलिन आर ऑप्टेन बाय फर्मेंटेशन युजिंग व्हेरियस स्ट्रेन्स ऑफ मोल्ड ऑफ पेनिसिलियम. काय केलं जातं? फर्मेंटेशन केलं जातं कशाचं? पेनिसिलियमचं. आणि त्याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे पेनिसिलिन व्ही, पेनिसिलिन जी काय केले जातात? ऑप्टेन केले जातात. ओके, सो दिस इज द फर्स्ट अँटीबायोटिक विच इज डिस्कवर. देन द पेनिसिलिन आर स्ट्रॉंग मोनोबेसिक ॲसिड. एकच ॲसिड आहे त्याच्यामुळे COH एकच मॉलिक्युल आहे. सो इट इज मोनोबेसिक. सो इट इज स्ट्रॉंग मोनोबेसिक ॲसिड. सो पेनिसिलिन कसं आहे? ॲसिड नेचर आहे आणि स्ट्रॉंग ॲसिड आहे. दे रेडिली फॉर्म सॉल्ट अँड इस्टर. जर ते ॲसिड बरोबर किंवा इस्टर बरोबर रिॲक्ट झालं तर ते काय फॉर्म करतात? सॉल्ट आणि इस्टर फॉर्म करतात. द पेनिसिलिन आर डेरिव्हेटिव्ह ऑफ 6-amino पेनिसिलिनिक ॲसिड. पेनिसिलिन हे कोणाचं डेरिव्हेटिव्ह आहे? 6-amino पेनिसिलिनिक ॲसिडचं ते काय आहे? डेरिव्हेटिव्ह आहे. देन पेनिसिलिन कंटेन बीटा लॅक्टम रिंग. बीटा लॅक्टम रिंग आहे पेनिसिलिनमध्ये. बीटा लॅक्टम रिंग म्हणजे काय? 4 मेंबर सायकल्ड अमाइड. ओके, ही काय? 4 मेंबर सायक्लिक अमाइड रिंग आहे विच फ्यूज विथ थायाझोलिडिन रिंग. ती कशाबरोबर फ्यूज झाले? थायाझोलिडिन रिंग बरोबर ती काय झालेली आहे? फ्यूज झालेली आहे. ओके, दिस बायसायक्लिक हेट्रोसायक्लिक सिस्टीम इज कॉल्ड ॲज पेनाम. म्हणजे काय? बीटा लॅक्टम प्लस थायाझोलिडिन रिंग इज इक्वल टू पेनाम. त्याला कंबाईनली काय म्हटलं जातं? पेनाम म्हटलं जातं. ओके, देन COH फंक्शनल ग्रुप प्रेझेंट ॲट C3 अँड अमाइड ग्रुप ॲट C6. ओके, COH हा जो आहे तो कुठल्या कार्बनला आहे? C6, 6व्या नंबरच्या कार्बनला. आणि अमाइड म्हणजे कोणता? इकडचा NH, C डबल बॉन्ड नंतरचा जो NH आहे तो कुठल्या कार्बनला आहे? 6व्या. आणि COH कितव्या कार्बनला आहे? 3ऱ्या. ओके, सो दिस इज द एक्सप्लेनेशन रिगार्डिंग द बेसिक स्ट्रक्चर ऑफ पेनिसिलिन ऑर केमिस्ट्री ऑफ बेसिक स्ट्रक्चर ऑफ पेनिसिलिन. सो क्वेश्चन आला तर तुम्हाला हे स्ट्रक्चर आणि हे एक्सप्लेनेशन लिहायचं आहे. काय काय आहे? पेनिसिलिन इज अ फर्स्ट अँटीबायोटिक टू बी डिस्कवर. पेनिसिलिन हे डिस्कवर केलेलं पहिलं अँटीबायोटिक आहे. द व्हेरियस पेनिसिलिन आज ऑप्टेन बाय फर्मेंटेशन. कशापासून ऑप्टेन केले जातात? बाय फर्मेंटेशन युजिंग व्हेरियस स्ट्रेन्स ऑफ मोल्ड. कशापासून? व्हेरियस स्ट्रेन्स ऑफ मोल्ड यूज करून of the penicillium. And the penicillin are strong monobasic acid. ते कसं आहे? strong monobasic acid आहे. They readily form salt with salt and ester. Salt आणि ester इझिली फॉर्म करतं. द पेनिसिलिन आर डेरिव्हेटिव्ह ऑफ 6-amino पेनिसिलिनिक ॲसिड. 6-amino पेनिसिलिनिक ॲसिडचं ते काय आहे? डेरिव्हेटिव्ह आहे. अँड पेनिसिलिन कंटेन बीटा लॅक्टम रिंग. काय काय असतं त्याच्यामध्ये? बीटा लॅक्टम रिंग असते. अ 4 मेंबर सायक्लिक अमाइड विच फ्यूज विथ थायाझोलिडिन रिंग. अँड दिस बायसायक्लिक सिस्टीम इज कॉल्ड ॲज पेनाम. मीन्स बीटा लॅक्टम प्लस थायाझोलिडिन इज कॉल्ड ॲज penam. The COH group, carboxylic functional group, is present at C3 carbon, while amide group is present at C6 carbon. So this is the basic structure and chemistry of basic structure of penicillin. Okay, so you need to remember this basic structure and chemistry once you because this is the one of the most important question and repeatedly asked question in question paper. And once you remember this basic structure, there is no difficulty to draw the structure of other penicillin. Okay, so the first penicillin drug is benzyl penicillin. Okay, so this benzyl penicillin, as I put the star mark केलेला आहे म्हणजे हे एक्झामला विचारलं जाणार. याचं काय केलं जाणार? याला एक्झामला हे स्ट्रक्चर नक्की विचारलं जाणार. ओके, सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ बेन्झाइल पेनिसिलिन. आता तुम्ही हे स्ट्रक्चर आणि वरच्या बेसिक स्ट्रक्चरला कम्पेअर केलं तर बघा, बेन्झिन रिंग आहे. ओके, त्याच्यानंतर इथे CH2 आहे, C डबल बॉन्ड O आहे, NH आहे, CH आहे, CHN, C डबल बॉन्ड O, बीटा लॅक्टम रिंग, सल्फर S, देन CH, देन C, COH, CH3, CH3.
ओके. म्हणजेच आता ह्याच्यामध्ये कोणकोणती स्ट्रक्चर आहेत, आपलं स्ट्रक्चर कोणतं आहे, पेनिसिलिनिक ॲसिड या NH पासून ते अगदी या COH पर्यंत. ओके. आता याच्यामध्ये ग्रुप कोणकोणते प्रेझेंट आहेत, फिनाईल ग्रुप प्रेझेंट आहे इकडे, त्यानंतर हा CH2C डबल बॉन्ड ONH हा कोणता आहे ग्रुप, ॲसिटामायडो. त्याच्यानंतर हा NH पासून या सल्फरपर्यंत अगदी COH म्हणजे आपली बीटा लॅक्टम रिंग आणि थायाझोलिडिन रिंग, त्याला आपण काय म्हणतो, पेनम किंवा पेनिसिलिनिक ॲसिड. देन हे कोणतं आहे, COH म्हणजे कार्बॉक्सिलिक ॲसिड. त्याच्यानंतर इकडे 2 ग्रुप अटॅच आहेत, कोणते, CH3CH3, ते कोणते, डायमिथाईल ग्रुप. ओके. सो याचं जर आपल्याला केमिकल नेम किंवा IUPAC नेम द्यायचं असेल तर 2 प्रकारे आपण देऊ शकतो. ओके. आपलं हे काय आहे, बेसिक रिंग कोणती आहे, 6 अमायनो पेनिसिलिनिक ॲसिड किंवा 6 पेनिसिलिनिक ॲसिड. ओके. सो याचा आपण 2 प्रकारे लिहू शकतो. सो दिस इज 6 पेनाम, म्हणजे 6 पेनाम आपलं आहेत 3 कार्बॉक्झिलिक ॲसिड 2 डायमिथाईल, म्हणजे दुसऱ्या मी नंबरिंग दिले, थायाझोलिडिन रिंगच्या दुसऱ्या पोझिशनला आपल्याला डायमिथाईल ग्रुप आहे. ओके. इथे CH3CH3, सो 2 डायमिथाईल. ओके. पेनाम, त्याच्यानंतर हे पेनाम आपलं स्ट्रक्चर, त्याच्यानंतर 3 कार्बॉक्झिलिक ॲसिड, हे काय, 3 कार्बॉक्झिलिक ॲसिड आहे. सो 6 इज इंडिकेटेड बिफोर द पेनिसिलिनिक ॲसिड, सो वी पुट 6. देन हिअर 2 फिनाईल म्हणजे ॲसिटामायडो आहे, CH2C डबल बॉन्ड ONH हा ॲसिटामायडो आहे, आणि या ॲसिटामायडोच्या दुसऱ्या पोझिशनला काय झालं आहे, फिनाईल रिंग अटॅच झाले, 2 फिनाईल ॲसिटामायडो. ओके. 6-2 फिनाईल ॲसिटामायडो 2 डायमिथाईल पेनाम 3 कार्बॉक्झिलिक ॲसिड. ओके. और सिम्प्लिफाय 6 हे जे आहे 2 डायमिथाईल पेनाम 3 कार्बॉक्झिलिक ॲसिड म्हणजे आपलं काय आहे, 6 पेनिसिलिनिक ॲसिड. सो आपण असं सुद्धा लिहू शकतो, 2 फिनाईल ॲसिटामायडो, ग्रुप कुठला अटॅच झाला आहे त्याला, 2 फिनाईल ॲसिटामायडो, हा त्याला सबस्टिट्यूट ॲड झालेला आहे. सो तो पहिला येणार, 6 हे पेनिसिलिनिक ॲसिडिकचं नंबरिंग आहे, ते पहिलं इंटू ब्रॅकेट 2 फिनाईल ॲसिटामायडो पेनिसिलिनिक ॲसिड. ओके. सो दिस इज द IUPAC नेम फॉर बेन्झाईल पेनिसिलिन. सो स्ट्रक्चर बघा, स्ट्रक्चरवरून इझिली येईल तुम्हाला. स्ट्रक्चर लक्षात ठेवायचं असेल तर बेसिक पेनिसिलिनचं स्ट्रक्चर तुमच्या लक्षात असलं पाहिजे. सो IUPAC नेम 6 इंटू ब्रॅकेट 2 फिनाईल ॲसिटामायडो 2 डायमिथाईल पेनाम 3 कार्बॉक्झिलिक ॲसिड और 2 फिनाईल ॲसिटामायडो पेनिसिलिनिक ॲसिड. सगळीकडे पेनिसिलिनिक ॲसिड किंवा 2 डायमिथाईल पेनाम 3 कार्बॉक्झिलिक ॲसिड किंवा 6 पेनिसिलिनिक ॲसिड ॲसिटामायडो हे सगळ्या इथून पुढच्या IUPAC स्ट्रक्चरमध्ये अँटीबायोटिक्सच्या कॉमन असणार आहे. बघा तुम्ही पुढे. ओके. सो त्याच्यावरून तुम्हाला आयडेंटिफाय करायला इझी जाईल. ओके. सो दिस इज द स्ट्रक्चर अँड IUPAC नेम ऑफ बेन्झाईल पेनिसिलिन. ओके. देन लेट्स सी द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ बेन्झाईल पेनिसिलिन. ओके. सो फिजिकल प्रॉपर्टी of benzyl penicillin, it is officially as salt of its sodium and potassium salt. ओके. हे कसं असतं, त्याच्या सोडियम आणि पोटॅशियम सॉल्टमध्ये अवेलेबल असतं अँड बोथ आर व्हाईट क्रिस्टलाइन पावडर, वेदर इट इज सोडियम सॉल्ट ऑफ बेन्झाईल पेनिसिलिन और पोटॅशियम सॉल्ट ऑफ बेन्झाईल पेनिसिलिन, दे आर व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. देन इट हॅज फेंट कॅरेक्टरिस्टिक्स ओडर, त्याला स्वतःचा असा फेंट पद्धतीचा कॅरेक्टरिस्टिक्स ओडर असतो. देन हायग्रोस्कोपिक इन नेचर, वॉटरच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर खराब होऊ शकतो, हायग्रोस्कोपिक इन नेचर. देन व्हेरी सोल्युबल इन वॉटर अँड इनसोल्युबल इन इथर, वॉटरमध्ये ते सोल्युबल आहे अगदी व्यवस्थित, पण इथरमध्ये कसं आहे ते इनसोल्युबल आहे. देन इट इज डेक्स्ट्रो रोटेटरी, तुम्हाला सांगितलं होतं डेक्स्ट्रो आणि लिवो. डेक्स्ट्रो मीन्स वॉट, विच रोटेट अकॉर्डिंग टू विच रोटेट इन क्लॉकवाईज मॅनर, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ॲक्ट होतं, आणि लिवो रोटेटरी विच रोटेट अपोजिट टू क्लॉक डिरेक्शन, सो अँटी क्लॉकवाईज मॅनर. ओके. सिट्रेझिनचं एक्झाम्पल तुम्हाला दिलं होतं. सो फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत बेन्झाईल पेनिसिलिनच्या, फर्स्ट फिजिकल प्रॉपर्टी, इट इज ऑफिशियली ॲज सॉल्ट ऑफ इट्स सोडियम अँड पोटॅशियम. काय आहे ते, सोडियम, त्याच्या सोडियम आणि पोटॅशियमचं सॉल्ट आहे. बोथ आर व्हाईट क्रिस्टलाइन पावडर, ते दोन्ही कशा आहेत, व्हाईट क्रिस्टलाइन पावडर आहेत. देन इट हॅज फेंट कॅरेक्टरिस्टिक्स ओडर, त्यांना काय आहे, स्वतःचा असा फेंट कॅरेक्टरिस्टिक्स ओडर आहे. देन इट इज हायग्रोस्कोपिक इन नेचर. देन फोर्थ वन, व्हेरी सोल्युबल इन वॉटर अँड इनसोल्युबल इन इथर, इथरमध्ये इनसोल्युबल आहे. देन इट इज डेक्स्ट्रो रोटेटरी, तो कसा आहे, डेक्स्ट्रो रोटेटरी आहे. देन केमिकल प्रॉपर्टी,
इन स्ट्रॉंग ॲसिडिक मीडियम, जर ॲसिडिक मीडियम असेल देन पेनिसिलिन अंडरगो डिग्रेडेशन, तर पेनिसिलिनचं काय होतं डिग्रेडेशन होतं. अँड बीटा लॅक्टम अँड थायाझोलिडिन रिंग ओपन, आणि बीटा लॅक्टम अँड थायाझोलिडिन रिंग ओपन होतात आणि त्याच्यामुळं काय फॉर्म होतं पेनिसिलॅनिक ॲसिड फॉर्म होतं, जर मीडियम जर ॲसिडिक असेल तर. ओके, देन सेकंड केमिकल प्रॉपर्टी इन प्रेझेन्स ऑफ अल्कली, अल्कली इन द सेन्स बेसच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर इट हायड्रोलाइज टू पेनिसिलॉइक ॲसिड, तर काय फॉर्म होतं पेनिसिलॉइक ॲसिड होतं बाय ओपनिंग ऑफ बीटा लॅक्टम रिंग. जर बेसच्या अल्कलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर त्याचं हायड्रोलायसिस होतं आणि पेनिसिलॉइक ॲसिड पेनिसिलॉइक ॲसिड फॉर्म होतं बाय ओपनिंग ऑफ बीटा लॅक्टम रिंग. ओके, ॲसिडच्या कॉन्टॅक्टमध्ये काय होतं आलं तर काय होतं दोन्ही रिंग ओपन होतात, बीटा लॅक्टम आणि थायाझोलिडिन, आणि काय फॉर्म होतं पेनिसिलॅनिक ॲसिड फॉर्म होतं. आणि जर बेसच्या म्हणजे अल्कलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर हायड्रोलायसिस होऊन फक्त एक रिंग ओपन होते, कोणती बीटा लॅक्टम रिंग, अँड कोणता ॲसिड फॉर्म होतं पेनिसिलॉइक ॲसिड फॉर्म होतं. हा डिफरन्स तुम्हाला लक्षात ठेवायचा. ओके, सो केमिकल प्रॉपर्टी फर्स्ट इन स्ट्रॉंग ॲसिडिक मीडियम पेनिसिलिन अंडरगोज degradation and beta lactam and thiazolidine ring are open and give penicillinic acid. Then second chemical property in presence of alkali or base it hydrolyze to penicilloic acid. Penicilloic acid मध्ये hydrolyze होतं by opening beta lactam ring. कशाचं ओपनिंग होतं बीटा लॅक्टम रिंगचं. ओके, देन स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन बघूया बेन्झाईल पेनिसिलिनची. द स्टॅबिलिटी ऑफ बेन्झाईल पेनिसिलिन इज डिपेंड अपॉन मॉइश्चरवरती त्याची स्टॅबिलिटी डिपेंड आहे. इफ मॉइश्चर कंटेन इज लेस दॅन 0.5%. ओके, जिथे बेन्झाईल पेनिसिलिन स्टोअर केलं त्या एरियाचं मॉइश्चर कंटेंट 0.5% असेल देन ॲट रूम टेम्परेचर पेनिसिलिन इज स्टेबल फॉर बेन्झाईल पेनिसिलिन इज स्टेबल फॉर 2 to 3 years. त्याच्यानंतर मग त्या रूम टेम्परेचरला 2 ते 3 वर्षासाठी पेनिसिलिन अगदी व्यवस्थित स्टोअर करू शकतो. हेन्स इट इज स्टोअर इन कशामध्ये स्टोअर केलं पाहिजे टाईटली क्लोज कंटेनर्स प्रोटेक्टेड फ्रॉम मॉइश्चर. टाईटली क्लोज कंटेनर प्रोटेक्टेड फ्रॉम मॉइश्चर. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय रिपीट करतोय. द स्टॅबिलिटी ऑफ बेन्झाईल पेनिसिलिन इज डिपेंड ऑन मॉइश्चर कंटेंट. इफ द मॉइश्चर कंटेंट इज लेस दॅन 0.5% then at room temperature penicillin is stable for 2 to 3 years. Hence it is stored in tightly closed container protected from moisture. Okay, देन कॅटेगरी काय आहे याची बेन्झाईल पेनिसिलिनची इट इज अँटीबॅक्टेरियल म्हणून त्याला काय केलं जातं यूज केलं जातं. देन युजेस ऑफ दिस बेन्झाईल पेनिसिलिन ड्रग इज choice to treat the infection caused by gram-positive bacteria which do not produce enzyme penicillinase. कुठल्या बॅक्टेरियावर ट्रीट केलं जातं मी तुम्हाला सांगितलं होतं. बॅक्टेरिया 2 प्रकारचे असतात ग्रॅम पॉझिटिव्ह आणि ग्रॅम निगेटिव्ह. त्यातलं हे बेन्झाईल पेनिसिलिन कोणावर यूज केलं जातं ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरियावर विच डू नॉट प्रोड्यूस एन्झाईम पेनिसिलिनेज. कारण काय असतं काही बॅक्टेरिया काय प्रोड्यूस करतात एन्झाईम पेनिसिलिनेज, आणि असे बॅक्टेरियावरती जर पेनिसिलिन आपण दिलं तर ह्या पेनिसिलिनेज एन्झाईम काय करतं पेनिसिलिनचं डिॲक्टिवेशन करतं आणि त्या पेनिसिलिनचा काही उपयोग होत नाही. सो दिस पेनिसिलिनेज प्रोड्यूस रेजिस्टंट टू पेनिसिलिन ऑर दिस पेनिसिलिनेज कॉज डिॲक्टिवेशन ऑर डिग्रेडेशन ऑफ पेनिसिलिन. आणि जे बॅक्टेरिया पेनिसिलिनेज प्रोड्यूस करतात त्यांच्यावरती पेनिसिलिनचा काही उपयोग होत नाही, कारण त्या बॅक्टेरियामधून सिक्रेट होणारं एन्झाईम कोणतं पेनिसिलिनेज काय करतं पेनिसिलिनला डिॲक्टिवेट करतं. ओके, सो बेन्झाईल पेनिसिलिन इज ड्रग ऑफ चॉईस टू ट्रीट द इन्फेक्शन कॉज बाय ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया विच प्रोड्यूस बाय एन्झाईम पेनिसिलिनेज. आणि हा फक्त ग्रॅम पॉझिटिव्ह आणि अशाच बॅक्टेरियावर ॲक्ट होऊ शकतो की जे ग्रॅम पॉझिटिव्ह आहेत आणि पेनिसिलिनेज एन्झाईम सिक्रेट करत नाहीत, म्हणून हा काय आहे नॅरो स्पेक्ट्रम आहे बेन्झाईल पेनिसिलिन. ओके, सो इट इज यूज टू ट्रीट फर्स्ट अपसेसेस. ओके, अपसेसेस म्हणजे काय बॉडीवरती आपल्या बघा कधीतरी असं जसं आपल्या पिंपल्स येतात त्या प्रकारचं बॉडीवरती मोठ्या प्रकारचं एक पिंपल्स येतं हातावरती पायावरती मांडीवरती आणि त्याच्यामध्ये पू फॉर्म होतं, त्याला म्हटलं जातं अपसेसेस. देन सिफॅलिस इट इज अ डिसीज ऑफ रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनचा डिसीज आहे. देन गॉनोरिया इट इज अगेन डिसीज ऑफ रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. देन फॅरेंजायटिस म्हणजे फॅरेंचे इन्फेक्शन. देन स्कारलेट फिवर निमोनिया अँड एंडोकार्डायटिस. सो इट इज यूज अगेन स्कारलेट फिवर निमोनिया अँड endocarditis. Then meningitis, infection of meninges. Then pneumococcal infection due to pneumococcal microorganism. Then
ओटायटिस मीडिया म्हणजे इयरच्या इन्फेक्शनसाठी, देन टिटॅनस, डिप्थेरिया, अँथ्रॅक्स, ओके, टिटॅनससाठी. देन इट इज ऑल्सो यूज प्रोफायलॅक्टिकली, म्हणजे प्रोफायलॅक्टिकली म्हणजे काय, एखादी गोष्ट होऊ नये म्हणून आधीच घेतलेली प्रिकॉशन. ओके, सो इट इज यूज प्रोफायलॅक्टिकली बिफोर डेंटल अँड सर्जिकल प्रोसेस, म्हणजे दातांच्या सर्जरी किंवा इतर सर्जरीच्या आधी हे दिलं जातं का, टू प्रिव्हेंट एंडोकार्डायटिस होऊ नये म्हणून, किंवा रिऑकरन्स ऑफ रुमॅटिक फीवर, किंवा रुमॅटिक फीवर पुन्हा पुन्हा येऊ नये याच्यासाठी. सो युजेस काय आहेत, सो बेन्झाल पेनिसिलिन इज अ ड्रग ऑफ चॉईस टू ट्रीट द इन्फेक्शन कॉज बाय ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया which do not produce enzyme penicillinase. So it is used to treat first abscesses, second syphilis, third gonorrhea, fourth pharyngitis, fifth scarlet fever, pneumonia, endocarditis, sixth one meningitis, seventh pneumococcal infection, eighth one otitis media, ninth tetanus, diphtheria, anthrax. Okay, then another use, it is also used prophylactically before dental surgical procedure to prevent from developing endocarditis and reoccurrence of rheumatic fever. Okay, so this is used for reoccurrence of rheumatic fever. Then pharmaceutical formulation means which form it is available. So benzyl penicillin injection form मध्ये अवेलेबल असतो, benzyl penicillin eye drops form मध्ये अवेलेबल असतो, and benzyl penicillin eye ointment आणि eye ointment मध्ये अवेलेबल असतो. So it is available in benzyl penicillin injection, benzyl penicillin eye drop and benzyl penicillin eye ointment. Okay, then brand names are बेन्झिवेल, ब्रँड नेम काय आहेत, बेन्झिवेल इट इज इंजेक्शन, देन पाम, कॅपिटल PAM, देन पेंटिड्स अँड क्रिस्टापेन. ओके, सो बेन्झिवेल, पाम, PAM, पेंटिड्स अँड क्रिस्टापेन, these are the brand names for benzyl penicillin. So this is regarding the benzyl penicillin. Okay, so remaining compound we will see into the next lecture. remaining compound आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. ओके, आताच्या झालेल्या पार्टमध्ये काही समजलं नसेल किंवा काही कळलं नसेल तर तुम्ही मला विचारा, आपण तुमचे डाऊट्स क्वेरी क्लिअर करूया. ओके, सो थँक्यू सो मच.